पाऊस आता पावसावरती कविता करण्यासाठी मुक्त छंदातली आहे. तप्त धरेची तीव्र तृष्णा शमविणारा पाऊस, तप्त धरेची तृष्णा समविणारा, हिरव्या सृष्टीला नव चैतन्य देणारा पाऊस. पाऊस तप्त धरेची तीव्र तृष्णा शमविणारा, हिरव्या सृष्टीला नव चैतन्य देणारा असा पाऊस. पाऊस ढगातून तरंगणारा, पाऊस ढगातून तरंगणारा, आभाळातून बरसणारा, घरावरून अंधारात उघडणारा पाऊस, ढगातून तरंगणारा, आभाळातून बरसणारा, घरावरून अंधारात उघडणारा, डोंगरावरून सहज घसरणारा, झरा झरातून खाली पडणारा, नदीतून संत वाहत जाणारा आणि सागरात जाऊन मिसळणारा पाऊस. पाऊस पीक बळीच्या शेतातलं, पाऊस पीक बळीच्या शेतातल्या रंग हिरव्या निसर्गातला, जीव प्राणी पक्षाच्या कंठातला पाऊस, जगण्या मातीतल्या मुळातला, फुल्ल फुलांच्या बेटातला आणि गाणं सजीवांच्या ओठातला असा हा पाऊस. पाऊस अहो पाऊस नाही तर पाणी नाही, पाऊस नाही तर पाणी नाही, पाणी नाही तर रुजणं नाही, जगणं नाही, पाऊस नाही तर सृष्टी नाही, सृष्टी नाही तर जीवन नाही असा हा पाऊस. पाऊस दरेच जगणं म्हणजे पाऊस, दरेच जगणं म्हणजे पाऊस, जीवनाची ओढ म्हणजे पाऊस, जगण्याची आशा म्हणजे पाऊस, सजीवांचं अस्तित्व म्हणजे पाऊस. पाऊस म्हणजे सारं काही, पाऊस पाऊस म्हणजे सारं काही, पाऊस नाही तर काहीच नाही, पाऊस नाही तर काहीच नाही असा हा पाऊस, असा हा पाऊस. धन्यवाद. खूप सुंदर